येईल इतक्या. अंकल, रेश्मा पण माझ्यासारखीच खूप मोठी झाली असेल नाही? लहानपणी आपण खूप एकसाथ खेळलो होतो. हो, खूप मोठी झाली आहे म्हणून तिला भिकेचे डोहाळे लागले आहेत. त्या रामजीच्या पोराबरोबर प्रेमाचे खेळ सुरू केले आहेत तिला. व्हॉट? म्हणजे त्या प्रशांत इन्स्पेक्टर बरोबर? होय, पण त्याने पोलीस खात्यात एखादी मर्दमुखी घालवल्याशिवाय तो खरा इन्स्पेक्टर होणार नाही. त्याच्या त्या खाकी वर्दीला या गावात काहीच किंमत नाही. अंकल, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मुंबईला त्याच्यासारखे कित्येक काकी वर्दीवाले माझ्या हाताच्या बोटावर नाचवलेत मी. तिथे या प्रशांतची काय विषाद माझ्या समोर उभं राहण्याची. तशीच वेळ आली तर त्याला या जगातून आरपार करायला मला वेळ लागणार नाही. आता तसंच करावं लागणार आहे मला आत बंद करण्याची भाषा बोलतोय साला. त्याची इथपर्यंत मजल गेली काय? माझ्यावर सुद्धा त्याचा राग आहे. डॅड, दुखवलेला ना कधी डान्स करेल हे सांगता येणार नाही, म्हणून त्याला वेळीच टेचला पाहिजे. आबासाहेब, तुम्ही मला वचन दिलं होतं की तुमच्या तुषारचं लग्न आमच्या बेटाबरोबर करून देणार म्हणून, आणि आता यावेळी ती लग्नाची बोलणी इथे करायला आलोय मी दिलेला शब्द पाळणारच आहे. एका जहागीरदाराचा शब्द आहे हा. पण अडचण आहे फक्त त्या प्रशांतची. त्याबद्दल तुम्ही निर्धास्त राहा. त्याचा बंदोबस्त आमचा हा तुषार गुपचूपपणे करून टाकेल. होय ना तुषार? कसली कामं करणं माझ्या हातचं नुसतंच मळ आहे, मळ. कुठे बाहेर चालली वाटतं. रेश्मा, हा पहा कोण आलाय. हा रावसाहेबचा भेटा तुषार आहे. हॅलो रेश्मा. हा, तुम्ही बोलत असा. मला रावसाहेबांची काही बोलायचं आहे. चला रावसाहेब, चला. रेश्मा, आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ. परपुरुषाबरोबर फिरायला आवडत नाही मला परपुरुष समजतेस तू? अगं, लहानपणी आपण दोघंही गावाच्या पलीकडील नदीच्या किनाऱ्यावर सागर गोट्याने खेळलो होतो. हे आठवत नाही का तुला? नाही, मला यातलं काहीच आठवत नाही. नाही कसं आठवत? 10 वर्षाचा तर काळ लोटलाय. आपण दोघंही एकच शाळेत व एकच वर्गात शिकत होतो. पण एक दिवस अचानक माझे मामा आले व मला मुंबईला घेऊन गेले. तू मुंबईला गेलास आणि त्या वातावरणात मला कायमची विसरून गेलास. 1-2 ओळीचं पत्र सुद्धा लिहिलं नाहीस तू मला, आणि आता रेश्माच्या शोधात आलास. ही माझ्याकडून चूक घडली ती खरी. त्याबद्दल तुझी क्षमा मागतोय मी रेश्मा. त्याला आता खूप उशीर झाला आहे. एकदा कळली की मग ती पुन्हा साधता येत नाही. मी माझा मार्ग निवडला आहे. माझ्या जीवनसाथीची मी निवड केलेली आहे. म्हणजे त्या प्रशांतची, होय ना? पण तुझ्या बाबांना प्रशांत पसंत नाही असं ऐकतोय मी. त्यांनी तुझं लग्न माझ्याशीच करून द्यायचं असं आमच्या बाबांना वचन दिलं आहे. त्याच्यातच आत बोलून गोडवी करतात ते. माझं भवितव्य मला घडवायचं आहे. ते सांगतील त्या मुलाशी लग्न करायला मी काही कचकड्याची बावली नाही. पण प्रशांतची आर्थिक परिस्थिती पाहिलीच ना तू कशी आहे. शट अप! तो माझा होणारा भावी नवरा आहे. त्याच्याविषयी कोणी त्रयस्थाने वाईट बोलले मला अजिबात खपणार नाही. माहिती झालं ना तुझ्या मनासारखं? कुठला मनासारखं डॅड? त्या हरामजादीने माझा अपमान केलाय, पण मी त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. असा निराश होऊ नकोस बेटा. चांगले दिवस पाहायचे असतील तर अपमान सुद्धा सहन केला पाहिजे. सुखाचा मार्ग नेहमी काट्याकुट्यातूनच जात असतो. पण सध्या तरी आम्हाला अपयश आलंय. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. आपण न डगमगता धैर्याने पुढे घेत चाललो
तर एक दिवस ही इस्टेट आमच्या घशात घालायला वेळ लागणार नाही. पण की साली माझ्या गळ्यात माळ घालायला राजी होत नाही, त्याचं काय? ती नाही तिचा बाप राजी होईल. व्हॉट? म्हणजे तिचा बाप तिला तुझ्याशी लग्न करण्यास राजी करेल. पण आणि ती राजी नाही झालीस तर? मग साम दाम दंड भेद हा ठरलेलाच आहे. हे बघ, तू घरी जाऊन आराम कर, मी येतोच थोड्या वेळाने. ओके डॅड.